Welcome student. Last lecture we learned about the random scan display. In this lecture we learn about the random scan display. तर आपण लास्ट लेक्चर मध्ये बघितले आहे रास्टर स्कॅन डिस्प्ले. त्याला आपण काय म्हणतो, बिटमॅप किंवा पिक्सेल डिस्प्ले. तर इथे रॅन्डम स्कॅन डिस्प्ले शिकणार आहोत आपण. त्या रॅन्डम स्कॅन डिस्प्ले म्हणजे काय, व्हेक्टर स्कॅन. जसं आपण व्हेक्टर इमेजेस बघितले आहेत, त्या व्हेक्टर इमेजेसमध्ये काय करत होतो, तर मॅथमॅटिकल फॉर्म्युले यूज करून आपण तिथे लाईन ड्रॉ करत होतो, शेप जनरेट करत होतो. तसं इथे रॅन्डम स्कॅन डिस्प्लेमध्ये काय करतोय, तर एक इलेक्ट्रॉनिक बीम यूज करतोय. कशासाठी, तर एखादा पिक्चर डिस्प्ले करायचं असेल आपल्याला स्क्रीनवरती, तर आपण इलेक्ट्रॉनिक बीम डिस्प्ले करणार आहेत आणि त्याच ठिकाणी आपण तो पिक्चर ड्रॉ करणार आहे. जसं रास्टर स्कॅन डिस्प्लेमध्ये काय केलं जायचं, स्क्रीनवरती एखादा पिक्चर डिस्प्ले करण्यासाठी स्क्रीन ही स्कॅनिंग केली जात होती, लेफ्ट टू राईट किंवा टॉप टू बॉटम. बट इथे रॅन्डम स्कॅन डिस्प्लेमध्ये तसं होत नाही. चला तर बघूया मग. रॅन्डम स्कॅन डिस्प्ले, इन दिस टेक्निक द इलेक्ट्रॉनिक बीम इज डिरेक्टेड only to the part of the screen where the picture is to be drawn, rather than scanning from left to right and top to bottom is in raster scan. बघा आता, इलेक्ट्रॉनिक बीम इज डिरेक्टेड ओनली टू द पार्ट ऑफ द स्क्रीन where the picture is to be drawn. म्हणजे रॅन्डम स्कॅनमध्ये काय केलं जातं, इलेक्ट्रॉनिक बीम कुठे पॉइंट केला जातो, जिथे ज्या पॉइंटला आपल्याला इमेज ड्रॉ करायची आहे त्याच पॉइंटला हा इलेक्ट्रॉनिक बीम पॉइंट केला जातो. बट रास्टर स्कॅन मध्ये काय केलं जात होतं, लेफ्ट टू राईट स्कॅनिंग केलं जात होतं इलेक्ट्रॉनिक बीमने, किंवा टॉप टू बॉटम स्कॅनिंग केलं जात होतं. आता इथे रॅन्डम स्कॅन डिस्प्लेला काय म्हणतोय आपण, व्हेक्टर डिस्प्ले, स्ट्रोक रायटिंग डिस्प्ले और कॅलिग्राफिक डिस्प्ले. तर बघा नेक्स्ट काय आहे, पिक्चर डेफिनेशन इज स्टोर ॲज अ सेट ऑफ लाईन ड्रॉइंग कमांड्स. म्हणजे जे काही पिक्चर डिस्प्ले करायचं आहे आपल्याला, तो कशाच्या फॉर्ममध्ये आहे, आपल्या लाईन ड्रॉइंग कमांडच्या फॉर्ममध्ये. म्हणजे लाईन x1, y1, x2, y2 किंवा लाईन टू x, y. लाईन जशी ड्रॉ करतो आपण जी कमांड यूज करून, त्या कमांडच्या फॉर्ममध्ये काय आहे, आपली पिक्चर डेफिनेशन आहे. आणि आता ही पिक्चर डेफिनेशन स्टोअर करून ठेवण्याच्या एरियाला काय म्हणतो आपण, रिफ्रेश डिस्प्ले फाईल. बघा, इन एन एरिया ऑफ मेमरी रिफ्रेश टू ॲज द रिफ्रेश डिस्प्ले फाईल. म्हणजे पिक्चर डेफिनेशन जिथे स्टोअर केला जातो त्याला आपण म्हणतो रिफ्रेश डिस्प्ले फाईल रॅन्डम स्कॅनमध्ये. तर रास्टर स्कॅनमध्ये आपण त्याला काय म्हणत होतो, रिफ्रेश बफर. आता नेक्स्ट बघा, टू डिस्प्ले अ स्पेसिफाईड पिक्चर द सिस्टीम सायकल्स थ्रू द सेट ऑफ कमांड्स इन द डिस्प्ले फाईल, ड्रॉइंग each component line in turn. After all the line drawing commands are processed, the system cycle back to the first line command in the list. म्हणजे काय आहे, ते काय केलं जातं, एक विशिष्ट पिक्चर आपल्याला जर दाखवायचं असेल, डिस्प्ले फाईलमध्ये एखादा विशिष्ट पिक्चर जर दाखवायचं असेल, तर कमांड्स म्हणजे कमांड यूज करून प्रत्येक कंपोनंट ड्रॉ केला जातो. प्रत्येक लाईनला प्रत्येक कंपोनंट ड्रॉ केला जातो आणि ज्या प्रत्येक लाईन ड्रॉइंग कंपोनंट्स आहेत त्यांची प्रोसेसिंग केली जाते. आणि ती प्रोसेसिंग ही सिस्टीम सायकलमध्ये स्टोअर करून ठेवली जाते. आणि जेव्हा ही सिस्टीम सायकलमध्ये पहिली लाईन कमांड असेल त्यावरती आपण वापस जातो. बघा इथे दिलंय मग ते, टू डिस्प्ले अ स्पेसिफाईड पिक्चर, म्हणजे एखादा स्पेसिफिक पिक्चर डिस्प्ले करायचं असेल, द सिस्टीम सायकल थ्रू द सेट ऑफ कमांड. सिस्टीम सायकल मध्ये आपण सेट ऑफ कमांड थ्रू जातो इन द डिस्प्ले फाईल, ड्रॉइंग इच कंपोनंट लाईन इन टर्न. म्हणजे प्रत्येक कंपोनंटला लाईन ड्रॉ करायची असेल तर आपण ते डिस्प्ले फाईल टर्न करतो. नंतर आफ्टर ऑल द लाईन ड्रॉइंग कमांड्स आर प्रोसेस्ड, द सिस्टीम सायकल बॅक टू द फर्स्ट लाईन कमांड इन द लिस्ट. म्हणजे स्कॅनिंग लाईन ड्रॉ करून झाली असेल, डिस्प्ले पिक्चर डेफिनेशन डिस्प्ले झाली, तर तो रिटर्न कुठे जाणार आहे, सिस्टीम सायकल मधल्या फर्स्ट लाईनला. जसं आपला रास्टर स्कॅनमध्ये कुठे जात होता, लेफ्ट मोस्ट कॉर्नरला, स्क्रीनच्या लेफ्ट कॉर्नरला जात होता, तसं इथे कुठे जाणार आहे, सिस्टीम सायकलच्या फर्स्ट लाईनला. नंतर नेक्स्ट आहे आपलं random scan displays are designed to draw all the components lines of picture 30
260 टाइम्स ईच सेकंड. म्हणजे रॅन्डम स्कॅनमध्ये आपण एखादी लाईन ड्रॉ करायची असेल किंवा कॉम्पोनंट ड्रॉ करायचं असेल तर प्रत्येक सेकंदाला किती लाईन्स ड्रॉ करू शकतो आपण? 30 ते 60. प्रत्येक ईच सेकंदला 30 ते 60 लाईन्स आपण ड्रॉ करतो. नंतर बघा, सपोज वी वॉन्ट टू डिस्प्ले स्क्वेअर. आता एक एक्झाम्पल आहे आपल्याला जर स्क्वेअर डिस्प्ले करायचं असेल ABCD नावाचा एखाद्या स्क्रीनवरती, तर काय करायला लागेल आपल्याला? सगळ्यात पहिले AB नावाची एक लाईन ड्रॉ करायला लागेल. त्यानंतर ABच्या नंतर Bला जोडून एक BC नावाची एक लाईन ड्रॉ करायला लागेल. त्यानंतर CD नावाची एक लाईन ड्रॉ करायला लागेल आणि त्यानंतर DA. परत काय आहे? फर्स्ट सिस्टीम सायकलच्या पहिल्या लाईनला जाऊन मिळणारी लाईन ड्रॉ करायला लागेल. अशा कमांड यूज करून आपण काय करणार आहे? रॅन्डम स्कॅन डिस्प्लेने इमेज डिस्प्ले करणार आहेत. आता नेक्स्ट आहे रॅन्डम स्कॅन डिस्प्ले प्रोसेसर. प्रोसेसर काय करतोय? इनपुट इन द फॉर्म of an application program is stored in the system memory along with graphics package. म्हणजे जसं आपण टर्बो C++ मध्ये जसे शेप्स ड्रॉ करतो तसंच सेम इथे काय टर्बो C++ मध्ये काय केलं जातं? ग्राफिक्सचे पॅकेज घेतले जातात अलॉंग विथ कमांड. मीन्स graphics.h नावाची एक हेडर फाईल असते किंवा लायब्ररी फाईल्स आपण तिथे यूज करतो. नंतर बघा, ग्राफिक्स पॅकेज ट्रान्सलेट्स द ग्राफिक्स कमांड इन ॲप्लिकेशन प्रोग्राम इनटू अ डिस्प्ले फाईल स्टोर्ड इन सिस्टीम मेमरी. ॲप्लिकेशन प्रोग्राम घेतला आपण टर्बो C++, त्यामध्ये लाईनची एक कमांड टाकली आपण, लाईन 2 x, y. म्हणजे काय करेल? ग्राफिक्सचं पॅकेज लाईन 2 कमांड रीड करेल आणि आपल्याला लाईन डिस्प्ले करेल. दिस डिस्प्ले फाईल इज देन ॲक्सेस बाय द डिस्प्ले प्रोसेसर टू रिफ्रेश द स्क्रीन. ती डिस्प्ले फाईल कुठून घेतली जाते? आपल्या डिस्प्ले प्रोसेसरच्या तिथून. द डिस्प्ले प्रोसेसर सायकल्स थ्रू इच कमांड इन द डिस्प्ले फाईल प्रोग्राम. समटाइम्स द डिस्प्ले प्रोसेसर इन अ रॅन्डम स्कॅन इज रेफर्ड ॲट डिस्प्ले प्रोसेसिंग युनिट ऑर ग्राफिक्स कंट्रोलर. कधी कधी हा काय करतो? डिस्प्ले प्रोसेसिंग युनिट यूज करतो किंवा ग्राफिक्स कंट्रोलर यूज करतो. नॉर्मली रॅन्डम स्कॅन डिस्प्ले प्रोसेसर कशासाठी यूज केला जातो? आपला ज्या काही आपण कमांड दिल्या असतील ग्राफिक्सच्या, त्या ग्राफिक्सच्या कमांडला लाईन फॉर्ममध्ये ड्रॉ करण्यासाठी यूज होतो हा रॅन्डम स्कॅन डिस्प्ले प्रोसेसर. विथ द हेल्प ऑफ ग्राफिक्स पॅकेज तो डिस्प्ले करतो. नंतर नेक्स्ट आहेत ॲडव्हान्टेजेस आहे. काय आहे ॲडव्हान्टेजेस? हायर रिझोल्युशन ॲज कम्पेअर टू रास्टर स्कॅन डिस्प्ले. रास्टर स्कॅन डिस्प्लेचं रिझोल्युशन लो होतं, बट रॅन्डम स्कॅन डिस्प्लेचं रिझोल्युशन कसं आहे? हायर आहे रास्टर स्कॅन डिस्प्लेपेक्षा. प्रोड्युसेस स्मूथ लाईन ड्रॉइंग. तिथे काय केलं जात होतं? हे एक डिसॲडव्हान्टेजेस होतं रास्टर स्कॅनचं. तिथे झिगझॅग लाईन ड्रॉ केली जात होती रास्टर स्कॅनमध्ये. इथे काय केली जाते? स्मूथ लाईन ड्रॉ केली जाते. प्रोड्युसेस स्मूथ लाईन ड्रॉइंग. नंतर काय आहे? लेस मेमरी रिक्वायर्ड. रास्टर स्कॅनला मोअर मेमरी लागत होती, इथे काय लागते आपल्याला? लेस मेमरी रिक्वायर्ड. आता डिसॲडव्हान्टेजेस काय आहे? रिअलिस्टिक इमेजेस विथ डिफरंट शेड्स कॅनॉट बी ड्रॉन. इथे रास्टर स्कॅनमध्ये आपण रिअलिस्टिक इमेजेस ड्रॉ करू शकतो, इथे त्या ड्रॉ नाही करता येत. नंतर कलर लिमिटेशन्स. रास्टर स्कॅनमध्ये मोअर कलर अवेलेबल होते, इथे रॅन्डम स्कॅनमध्ये कलरचं लिमिटेशन आहे. हे काय झालं आपलं रॅन्डम स्कॅन. रास्टर स्कॅन, रॅन्डम स्कॅन दोन्ही व्हिडिओ व्यवस्थित पहा. समजलं नाही तर मला व्हॉट्सअप करा किंवा कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.